हे पहा विद्यार्थी मित्रांनो, मागणीचा नियम लॉ ऑफ डिमांड प्राध्यापक अल्फ्रेड मार्श यांनी जो मांडलेला आहे की इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता मागणी घटते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता मागणी वाढते. हा जो सिद्धांत आहे, आता आपल्याला गृहीते अभ्यासायची, मागणी नियमाची गृहीते अभ्यासायची. मग हे गृहीत अभ्यासत असताना आपल्याला काय डोळ्यासमोर घ्यायचा? मागणीचं विधान, मागणी नियमाचं विधान किंवा मागणी नियम लक्षात घ्यायचा. परत एकदा रोज मी ते तुम्हाला म्हणजे डोक्यात फीड करून ठेवायचा की इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता मागणी घटते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता मागणी वाढते. हे जे मान आहे हे डोक्यात घ्यायचं. मग तरच आपल्याला काय होईल? गृहीत म्हणजे काय की अटी, म्हणजे मागणीचा नियम जर खरा ठरायचा असेल तर गृहीत परिस्थिती काय लक्षात घ्यावी लागते. जसं आपण पहिल्या प्रकरणामध्ये सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्राच्या वैशिष्ट्यामध्ये अभ्यासलेलं की अर्थशास्त्रीय सिद्धांत हे गृहीत परिस्थितीवर अवलंबून असतात आणि म्हणून ज्या पद्धतीने ज्या अटी किंवा गृहीत जर खरी ठरली तरच ते अर्थशास्त्रीय नियम काय होतात? खरे ठरतात. तर मागणी नियम जे आहे तो खालील गृहीतांवर आधारित असतो. म्हणजे पुढील जे गृहीत अभ्यासायचं आहे, पहिलं म्हणजे स्थिर उत्पन्न पातळी. म्हणजे काय की स्थिर उत्पन्न पातळीचा जो भाग आहे आपल्याला सिद्धांत डोळ्यासमोर घ्यायचा. किंमत वाढली मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त. म्हणजे या ठिकाणी जो मागणीचा नियम जर अनुभवायला असेल किंवा अनुभवायचा असेल तर उपभोक्त्याचं उत्पन्न काय पाहिजे? स्थिर पाहिजे. जो उपभोक्ता आहे त्याचं उत्पन्न काय पाहिजे? स्थिर असावं किंवा पाहिजे. जर उत्पन्न पातळीत वाढ झाली तर उपभोक्त्याकडून किमतीत वाढ होऊनही मागणीत काय होते? वाढ केली जाते. म्हणजेच काय? आता नियम काय आहे? किंमत जास्त मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त. मग आता समजा उदाहरण तुम्ही घ्या, तुमच्याकडे जर पैसे जास्त आले तर तुम्ही काय करू शकाल? जास्त किमतीला मागणी जास्त करू शकाल, आहे का नाही? किंवा ज्यावेळेस तुमच्याकडे पैसे नसतील त्यावेळेस कमी किमतीला मागणी जास्त होईल का? नाही होणार. मग सिद्धांत अनुभवाला येणार नाही, सिद्धांत खरा ठरणार नाही. म्हणून स्थिर उत्पन्न पातळी हे गृहीत महत्वाचं तिथं नियम खरा ठरण्यासाठी आवश्यक आहे. दुसरं जे गृहीत आहे ते म्हणजे लोकसंख्येच्या आकारमानात बदल नाही. लोकसंख्येच्या आकारात बदल नाही. म्हणजे काय की ज्या पद्धतीने किंमत, परत सिद्धांत डोळ्यासमोर यायचा, किंमत वाढली मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त. मग आता मागणी नियम खरा ठरायचा असेल तर लोकसंख्येच्या आकारमानात बदल नाही किंवा लोकसंख्या वाढत नाही, कमी होत नाही, हे तिथं लक्षात घ्यायचं. म्हणजे देशातील लोकसंख्येचं जे आकारमान आहे आणि त्याची जी रचना. पहा, दुसरं गृहीत आपण अभ्यासत असताना जी लोकसंख्येच्या आकारमानात बदल होत नाही, मग त्या काय होतं की देशातील लोकसंख्येचा आकारमान आणि रचना वस्तूंची एकूण मागणी काय करत असते? प्रस्थापित करत असते. आणि त्यामुळे असं गृहीत धरलं जातं की लोकसंख्येचं आकारमान काय पाहिजे? स्थिर पाहिजे. तिसरं जे गृहीत आपल्याला अभ्यासायचं आहे ते म्हणजे पर्यायी वस्तूंच्या स्थिर किमती. आता पर्यायी वस्तू एकाला दुसरी पर्याय, म्हणजे आपण मागणीच्या जे प्रकार अभ्यासलेले किंवा मागणी निर्धारित करणारे घटक अभ्यासलेले त्याच्यात आलेलं आहे ते उदाहरण. पर्याय म्हणजे काय? साखर आणि गूळ, चहा आणि कॉफी. म्हणजे ज्या पद्धतीने
मागणीचा जो हा नियम आहे, किंमत वाढली मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त, हा खरा करायचा असेल तर पर्यायी वस्तूंच्या किमती कशा पाहिजे, स्थिर पाहिजे. म्हणजे पर्यायी वस्तूंच्या किमतीत बदल होत नाही असं गृहीत धरलं जातं. कारण काय होतं की पर्यायी वस्तूंच्या किमतीत बदल झाला तर त्याचा परिणाम काय होतो, वस्तूंच्या मागणीवर होतो. म्हणजे आपण समजा साखर महाग झाली की गुळाला पर्याय, आपल्याला गुळाला मागणी देतो, किंवा कॉफी महाग झाली तर चहा महाग झाला तर कॉफीला. मग अशा पद्धतीने मागणी नियम जर खरा ठरायचा असेल किंवा सिद्ध व्हायचा असेल तर पर्यायी वस्तूंच्या किमतीत बदल होता कामा नये, पर्यायी वस्तूंच्या किमती स्थिर पाहिजे, हे गृहीत तिथं महत्वाचं लक्षात घ्यायचं. चौथं जे गृहीत आहे ते म्हणजे पूरक वस्तूंच्या स्थिर किमती. म्हणजेच काय की पूरक, एकाला दुसरं, म्हणजे काय, एक वस्तू घेतली की दुसरी लागतेच. परत आपण मागणीच्या नियमामध्ये आपल्या प्रकारामध्ये अभ्यासलेलं आहे. काय पाहिलेलं आहे की शाई असेल तर काय लागते, पेन असेल तर शाई, कार असेल किंवा आपल्याकडे कोणतीही गाडी असेल तर काय लागतं, इंधन लागतं. म्हणजे जर किंमत जास्त मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त, हा जो डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांचा जो मागणीचा नियम आहे तो खरा ठरायचा असेल तर पूरक वस्तूंच्या स्थिर किमती हे गृहीत धरलेलं आहे. काय होतं की पूरक वस्तूंच्या किमतीत बदल झाला तर त्याचा परिणाम वस्तूंच्या मागणीवर होतो. म्हणजे समजा कारच्या किंवा टू व्हीलरच्या किमती कमी झाल्या आणि इंधनाच्या किमती वाढल्या तर काय होईल, इंधनाच्या किमती वाढल्या असतानाही इंधनाला काय होते, मागणी वाढते, डिझेल पेट्रोलला, आहे का नाही. मग अशा पद्धतीने मागणीचा नियम खरा ठरायचा असेल तर त्याची जी गृहीत परिस्थिती आहे, पूरक वस्तूंच्या किमती स्थिर पाहिजे, हे गृहीत महत्वाचं लक्षात घ्यायचं. त्यानंतर पाचवा जो भाग आहे, भविष्यात किंमत बदलाची अपेक्षा नाही. म्हणजे ज्या पद्धतीने मागणीचा जो नियम आहे, किंमत जास्त मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त, हे जर सिद्ध व्हायचं असेल, खरा ठरायचं असेल तर भविष्यात किंमत बदलाची अपेक्षा नाही, हे गृहीत महत्वाचं आहे. आज आपण 4 महिने झाले पाहतोय ही परिस्थिती काय आहे का नाही. 23 मार्च पासून लॉकडाऊन झालेला आहे. लॉकडाऊनच्या आधीची कंडिशन किंवा नंतर अनलॉक, म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला हे जे बदल आहेत की लॉकडाऊन, संचारबंदी असेल किंवा कर्फ्यू झाला की लगे आपण बाहेर जातो, जास्त किमतीला वस्तू खरेदी करतो, उद्या मिळेल नाही मिळेल किंवा उद्या ह्या वस्तू मिळणार नाही, मग त्या वस्तू महाग होतील, किंवा उद्या पेट्रोलच्या किमती वाढणार आहे, लगे आपण टू व्हीलर काढतो, 4 व्हीलर काढतो, पेट्रोलच्या पंपावर रांग करून जास्त किमतीला पेट्रोल घेतो, किंवा गॅसच्या किमती, टाकीची किंमत वाढणार आहे, लगेच आपण रिकामी टाकी घेतो आणि जास्त किमतीला ती विकत घेतो. म्हणजे जर किंमत जास्त आणि मागणी कमी, किंमत कमी मागणी जास्त, हा नियम खरा ठरायचा असेल तर भविष्यात किंमत बदलाची अपेक्षा नाही, हा नियम काय करावा लागतो, हे गृहीत जे आहे ते आपल्याला घ्यावं लागतं. आता 6वं जे गृहीत आहे ते म्हणजे लोकांच्या आवडी निवडी, सवयी, फॅशन्स, विविध वस्तूंना दिलेलं प्राधान्य इत्यादी मध्ये बदल होत नाही, हे गृहीत तिथं धरलेलं आहे. म्हणजेच काय की उपभोक्त्याच्या ज्या आवडी निवडी असतील, सवयी असेल, त्याचं जे प्राधान्य आहे, कोणत्या वस्तूला कसं प्राधान्य द्यायचं, फॅशन्स बदल आहे. एखादी वस्तू आज आपण पाहतो, एखादी वस्तू आली, आता आपण मार्च पासून पाहतोय, मास्क असेल, सॅनिटायझर असेल, आहे का नाही, याच्यात लगेच बदल होत आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मास्क आपण घेतोय, मग जास्त किमतीलाही त्या मास्कची काय होते, मागणी होते. मग त्यामुळे काय होतंय की ज्या पद्धतीने कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचंय हे महत्वाचं. आज आपल्याला सॅनिटायझरला प्राधान्य द्यायचंय, त्यानंतर मास्कला प्राधान्य द्यायचंय, SMS, हे जे डोक्यात घ्यायचं तुम्ही आता. म्हणजे बाहेर पडताना
एस म्हणजे काय की ज्या पद्धतीने आपल्याला बाहेर पडायचंय कोरोनाच्या परिस्थितीमध्ये, बाहेर तुम्ही पडायचंच नाहीये, पालक लोक तुम्हाला सगळं देतीलच, म्हणजे सोशल डिस्टन्स, एम म्हणजे मास्क आणि एस म्हणजे सॅनिटायझर, ह्या गोष्टी असल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. मग आज आपण त्याला प्राधान्य देतोय. मग आज समजा त्याची किमती वाढल्या तरी आपण ते काय करतोय, खरेदी करतोय. मग नियम खराब होईल का? नाही. म्हणून ज्या पद्धतीने आवडी निवडी प्राधान्य फॅशन इत्यादी मध्ये बदल होत नाही, हे गृहीत तिथं महत्वाचं आहे. त्यानंतर 7वं जे गृहीत आहे मागणीच्या नियमाचं की कर विषयक धोरणात बदल नाही. म्हणजे सरकार वेळोवेळी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे कर लावतं वेगवेगळ्या वस्तूंवर, अर्थकार्ता असेल, आता या 4 महिन्याच्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलेलं आहे, खूप परिस्थिती, सगळं लॉकडाऊन होतं, आता अनलॉकडाऊन आहे, बऱ्याचशा ठिकाणी कंटेनमेंटने सगळ्या व्यवहार ठप्प आहेत, त्यामुळे अर्थव्यवस्थेवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. आपल्या भारताच्या ज्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांनी वेळोवेळी अनेक प्रकारचे अर्थविषयक धोरणं काय केलेले आहेत, जाहीर केलेले आहेत या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये. मग अशी जी परिस्थिती आहे की मग टॅक्स असतात, म्हणजे आज आपण टॅक्सचा अभ्यास काही प्रमाणात 11वीला अभ्यासलेला आहे किंवा मी सांगितलेला आहे, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर. म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांच्या बाबतीत जे सरकारी धोरणांचा जो विविध वस्तू आणि सेवांच्या मागणीवर काय होत असतो, मोठा परिणाम पडत असतो. आणि सरकारने कमी जास्त टॅक्स केले तर वस्तूंवरही त्याचा मागणीवर काय होत असतो, परिणाम होत असतो. म्हणून कर विषयक धोरणात बदल नाही, हे 7वं गृहीत तिथं लक्षात घ्यायचं. म्हणून मागणीचा जो नियम आहे की इतर परिस्थिती, तुम्हाला मी परत सांगतो की इतर परिस्थिती स्थिर असताना किंवा इतर परिस्थिती कायम असताना, हे वाक्य म्हणजे मागणीच्या नियमाची गृहीत. आलं लक्षात? म्हणजे कोणतं गृहीत? एक आपण अभ्यासलंय स्थिर उत्पन्न पातळी, 2 अभ्यासली आहे लोकसंख्येच्या आकारमानात बदल नाही, 3 पर्यायी वस्तूंच्या स्थिर किमती, 4 पूरक वस्तूंच्या स्थिर किमती, 5 भविष्यात किंमत बदलाची अपेक्षा नाही, 6 आवडी निवडी सवयी प्राधान्य फॅशन्स इत्यादी मध्ये बदल होत नाही, आणि 7वं कर विषयक धोरणात बदल नाही. म्हणजे इतर परिस्थिती स्थिर असताना म्हणजे वस्तूचे काय की हे 7 गृहीत तिथे लक्षात घ्यायचे. म्हणून मग प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांचा जो नियम आहे किंवा सिद्धांत आहे, इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता मागणी कमी होते आणि किंमत कमी झाली असता मागणी वाढते, हे ज्या गृहीतांवर 7 गृहीतांवर हा नियम काय आधारित आहे.